मित्रांनो, हे नेकबँड आहेत जे की सोरो कंपनीचे आहेत आणि यांचा मॉडेल नेम आहे iBand 21. यांची डिझाईन काही अशा प्रकारची असणार आहे. हे नेकबँड सोरोच्या थंडर सिरीज या सिरीजच्या अंडरमध्ये येतात. तसंच यांचं 55 आवर्सचं प्ले टाईम कंपनी क्लेम करते आणि कनेक्टिव्हिटीसाठी ब्लूटूथ व्हर्जन 5.3 यामध्ये दिलेलं आहे. तसंच बॉक्सवर याचे स्पीकर मॅग्नेटिकली अटॅच होतात हे मेन्शन केलेलं आहे. बॉक्सच्या लेफ्ट साईडला यांचे काही फीचर्स मेन्शन केलेले आहेत. तसेच राईट साईडला परत ब्रँडिंग आहे. बॉक्सच्या बॅक साईडला परत काही फीचर्स मेन्शन केलेले आहेत आणि काही टेक्निकल स्पेसिफिकेशनसुद्धा दिलेले आहेत. या नेकबँडचे 3 कलर्स आपल्याला बघायला मिळतात, ब्लॅक, ब्लू आणि ग्रीन. चला तर बॉक्स ओपन करूया. तर बॉक्सच्या आतमध्ये फक्त नेकबँड आपल्याला बघायला मिळतो, बाकी कुठलीही वस्तू या बॉक्समध्ये येत नाही. यांची क्वालिटी ठीकठाक आहे. नेकबँडच्या राईट साईडला पॉवर ऑन ऑफचं बटन दिलेलं आहे. तसंच व्हॉल्यूम अप अँड डाऊनचे बटनसुद्धा दिलेले आहेत. व्हॉल्यूम बटनांची क्वालिटी तर चांगलीच आहे आणि टेक्टाईलसुद्धा आहेत. इयरफोन मेटल बॉडीमध्ये आहेत. खूप स्मॉल साईजमध्ये सुद्धा हे कानामध्ये व्यवस्थित फिट होतात. तसंच हे मॅग्नेटिकली एकमेकांना अटॅच होतात. नेकबँडचा ग्रीन कलर आपल्याकडे आहे, जो दिसायला अगदी छान दिसतो. राईट साईडला USB Type-Cचं चार्जिंग सॉकेट दिलेलं आहे आणि लेफ्ट साईडला सोरो कंपनीची ब्रँडिंग आहे. यांची बिल्डसुद्धा चांगल्या क्वालिटीची आहे. तसंच याची केबल टँजल फ्री आहे, ज्यामुळे त्यांची गुंतागुंत होत नाही. नेकबँडच्या राईट साईडला ऑन ऑफचं इंडिकेटरसुद्धा याच्यामध्ये दिलेलं आहे. फीचरचं बोलायचं झालं तर यामध्ये पॅसिव्ह नॉईज कॅन्सलेशन आणि स्टेरिओ साऊंडसुद्धा दिलेलं आहे. तसंच हे नेकबँड अँड्रॉइड आणि iOS डिव्हाइसेसला कम्पॅटेबल आहेत. यांचे 10.2 mm ड्रायव्हर्स क्लिअर आणि लाऊड साऊंड प्रोड्यूस करतात, जो की एक बॅलन्स आउटपुट आपल्याला जनरेट करून देतो. तसंच जवळपास 10 ते 15 मीटरपर्यंत यांची कनेक्टिव्हिटीची रेंज आहे आणि 300 mAhची बॅटरी असल्यामुळे जवळपास 2 दिवस हे नेकबँड कंटिन्यूस चालू शकतात. प्राईसचं बोलायचं झालं तर 1000 रुपयाच्या आतमध्ये हे नेकबँड आपल्याला मिळतात. कमेंटमध्ये तुम्ही सांगा तुम्हाला हे नेकबँड कसे वाटले आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसंच आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.